त्या पहिले आहे ते दुकान पहिले गेले आता हाताने सुणी होत आहे. अरे सुधराय रे, अरे काय आखे विकून का बार केल्या बरं तुम्ही देवाचे सुपूत केलं हाताय बरे. आखो डोंगर हायलो पहिले 35,000 करोड हायले. कोण ओ चाहा तो ऑफिस कुछ पास ऑफिस आबो लडगो तो दिगंबर ओय तो घेतो भी जागे तो होई कहा तो किती सांगून गेलतोय बस सांगायचा कोण किती सांगायचं होई गेला तो बीजेपी गेला रे तो बीजेपी बस सांग बरे बीजेपी आता किती को गेला किती होई गेला तो सांग किती काय ओय बीजेपी किती काय ओय आपण ज्या उड्या गेलो आणि ज्या सांगले अशाची परिस्थिती आता देवांता का सांगले तो जरमुळे भावनिया भांडल्याला सांग सांगितले ओय आणि किती बोले निमाणे